जयाच्या स्मृतीने गणेन शुभाधा दुरे देश अवधा जयाचे अभागी शिवाजी जपू राष्ट्रमंत्र प्रभावी देव देश आणि धर्म यावर मनापासून प्रेम करणारे उपस्थित सज्जन परवरीमध्ये बऱ्याच वर्षांनी व्याख्यानाला येण्याचा योग आला. 5 दिवस या प्रांगणामध्ये वेगवेगळ्या विषयांवरती व्याख्यानमाला झाली होती. त्यानंतर एकदा आलो होतो आणि मग आता येणं आणि शिवाजी महाराजांच्या सारखा विषय हा अत्यंत थोडक्यात खरं म्हणजे तीच कसरत असते वक्त्याची. कारण महाराजांच्या एकेका युद्धावरती खरं म्हणजे एक व्याख्यान होऊ शकतं आणि हे सगळं पाहिल्यानंतर मग असं वाटायला लागतं की एका व्याख्यानामध्ये सगळं आटोपतं घेणं म्हणजे गगनाला गवसणी घालणं. ही गवसणी कधी कोणी घालू शकतं का? तर शक्य नाही. पण तरी 350व्या वर्षाच्या निमित्ताने आपण हे करतोय. खरं म्हणजे एक अगदी मोकळेपणाने आपल्याला सांगतो की प्रत्यक्षात मी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी या तिथीचा पुरस्कार आहे पक्का. आज आहे तो दिनांक आहे शिवराज्याविषयी. मला एकाने विचारलं, आज सकाळीच विचारलं की तुम्ही तिथेचे पुरस्कार करते तर मग दिनांकावर करताय तिथे तुम्ही कसे काय व्याख्यान करता? म्हटलं खरं सांगू, शिवराज्याभिषेक दिन जर कोणी रोज साजरा करायचा म्हटला तर मी रोज तिथे जातो. तर इथे व्यक्तिगत भाग हा बाजूला ठेवायचा. काही ठिकाणी आपण ठेवतो ना बाजूला. आज याला हिंदू साम्राज्य दिन आपण म्हणतो. अशा वेळेला सगळ्यांच्या आनंदामध्ये बिब्बा घालणं हे मला तरी आवडत नाही. फक्त माझं व्यक्तिगत मत काय आहे हे फक्त आपल्याला सांगायचं. आज योगायोगाची गोष्ट अशी की गोवामुक्ती संग्राम या पुस्तकाच्या पहिल्या आवृत्तीचं प्रकाशन सुद्धा गोव्यातच झालं पणजीमध्ये आणि आता या नवीन दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन सुद्धा गोव्यातच होतंय. हा एक आनंद. गोवामुक्ती संग्राम लिहिण्याच्या मागचं कारण एवढंच होतं की मी मूळचा गोव्याचा, त्यामुळे माझ्या मातीचं ऋण हे कुठून तरी मी व्यक्त करू शकतो या कारणाकरता ते लिहिलं गेलं. मी आणि माझे मित्र दुर्गेश पडोळकर असे आम्ही दोघांनी मिळून दिलेली दोन्ही पुस्तकं आम्ही दोघांनी मिळून दिली. शिवरायांची युद्धनीती सुद्धा त्यांनी आणि मी मिळूनच लिहिलं. आता एवढं अख्खं पुस्तक लिहिलंय, एवढा विषय एका व्याख्यानात घेणं तरी शक्य नाही. तरी प्रयत्न, कारण ज्या काळात परिस्थिती किती कठीण निर्माण झालेली होती की सहजपणे समर्थ व्यक्त होतात. प्रबल यवन जाहले होते वंदे या महाराष्ट्रात, आक्रंदत होता धर्म परसत्तेच्या दारात, शौर्य धैर्य रुतले होते परसेवेच्या पंखात, ऐशा वेळी कल्याणी धीराची केवळ ठाणी, श्री समर्थ सद्गुरु वाणी दुमदुमली हो सर्वत्र, जय जय रघुवीर समर्थ. कवी तिवारींनी केलेलं मराठ्यांचं संग्राम गीतेमधलं हे वर्णन आहे की काय अवस्था होती त्या काळात. आणि त्या काळात बाकी सगळं तर सोडून द्या, पण 350 वर्षांपूर्वीची जी जनता होती यातले कित्येक जण वेगवेगळ्या पदरी आपली देशमुखी पाटीलकी वगैरे ही सगळी वतनं भोगतच होती. यातल्या किती जणांचं नाव आपल्याला माहिती हो? विचार केला तर किती जणांचं नाव आज आपल्या लक्षात आहे? एकही नाही. बघा, विचार करून बघा, 350 वर्षांपूर्वी कोण कोण वतनदार होते लक्षात आहे ना? मग त्याही वेळेला जर शिवरायांनी असा विचार केला असता की आपलं जे वतन आहे ते आपण सुरक्षित राखावं, तर आज महाराजांचं नाव आपण घेतलं असतं का? महाराजांचं मोठेपण तिथेच आहे की असं न करता एक वेगळा विचार केला. नुसता वेगळा विचार केला नाही तर ज्याला स्वत्व म्हणतात आणि स्वाभिमान म्हणतात, ह्या दोन्ही गोष्टी आपल्या समाजाला त्यांनी दिल्या. आपण जिंकूही शकतो. हा कुठेतरी आतमध्ये ही जागृती निर्माण केली. म्हणून आज 350 वर्ष झाली तरी महाराजांचं नाव आपण आदराने घेतो, सन्मानाने घेतो. नव्या ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांची तसबीर जरी दिसली
तरी सुद्धा त्या ठिकाणी आपली मान आदराने लवते ती या कारणामुळे. नाही तर रूढ अर्थाने बघायला गेलं तर शिक्षण किती झालं होतं आजच्या काळात. अकॅडमिक एज्युकेशन या परिभाषेत बोलायचं झालं तर, पण देशासाठी जो माणूस तळमळत होता, परत कवी तिवारीच्याच कडे येतो. कवी तिवारी वर्णन करतात, तो प्रताप राणा तरुणा बीएला बसला नव्हता, शिवभूप परीक्षा द्याया एमेला बसला नव्हता, परिदेशासाठी आत्मा धगधगतयांचा होता, देशभक्त एकही पुरतो, देशमुक्त करण्याला तो, इतिहास तयांचा तुझतो, शुद्ध असता निसंदेह, दास्य हे चला तो ध्येय. शिवाजी महाराज राणा प्रताप यांचं नाव घेणाऱ्या आपल्यासारख्या लोकांचं सुद्धा ध्येय जर दास्यत्व असेल, गुलामी असेल, या ना त्या रीतीने गुलामी असेल, तर ती गुलामी पत्करून आपल्याला यांची नावं घेण्याचा अधिकार उरतो का याचा. आणि मग कुठेतरी शिवचरित्र वाचताना आपण जेव्हा वाचतो की छोट्या शिवबाला जिजाबाई रामायण आणि महाभारताच्या गोष्टी सांगायच्या. एकच म्हणायचं त्यात काय रामायण महाभारताच्या गोष्टी सांगायच्या म्हणजे त्यात खूप काही आहे. गमत अशी आहे की आपली आई आपल्याला लहानपणी काही गोष्टी सांगत असेल, पण त्या गोष्टी ऐकता ऐकता झोप लागत होती ते आपण, आणि रामायण महाभारताच्या गोष्टी ऐकून ज्याची झोप उडत होती ते शिवराय झाले. हा त्यांच्यातला आणि आपल्यातला फरक आहे. जर हे लक्षात घेतलं नाही तर कठीण आहे. आणि म्हणून मी काय केलं म्हणजे माझे लोक हे स्वतंत्र होते याचा जो अखंड विचार करत राहिला तो शिवछत्रपती किती महत्वाचा आहे. पण या महत्वाच्या गोष्टी आम्ही कुठेतरी विसरतो आणि फक्त कीजय पंथाचे म्हणजे काय आम्ही केलं आधी काही लावा आम्ही पुढे कीजय म्हणायला तयार. राणा प्रताप की जय आणि सम्राट अकबर की जय. तर का दोघांनाही जय का? मग त्या जयकार करणाऱ्याला सगळे दोघे एकमेकाच्या नरडीचा घोट घ्यायला असुसलेले होते माहितीये का. असे काय म्हणाला ते माहिती नाही आपल्याला. मग आपल्याला माहितीये काय आधी काही लावा पुढे जय म्हणायचं एवढंच माहिती. ही अवस्था आहे का? या काही निवडणूक आहेत का? तिथे असे आणले जातात असं म्हणतात ना की जय म्हणणारे. पण या जर कशा नसतील तर महाराजांसारख्या माणसाबद्दल तर जय आपल्याला आतून यायला पाहिजे. हे आतून ज्या वेळेला येतं आणि ते येतच प्रत्येकाच्या आतून येतं हीच किमया आहे. म्हणून म्हटलं शिवाजी जपो राष्ट्रमंत्र प्रभावी हे जे मी म्हटलं ना ते त्या कारणाने. आता महाराजांचं युद्धतंत्र कसं होतं तर युद्धतंत्र कसं होतं याच्याबद्दल आम्हाला कायम शिकवलं जातं बोललं जातं. त्याबद्दल शिवाजी महाराज लढले कसे गनिमी काव्याने बस एवढ्या दोन शब्दामध्ये आपण ज्या माणसाने स्वतःचं एक तंत्र निर्माण केलं ते अख्खं तंत्र संपवून टाकतो. गनिमी कावा एवढे शब्द वापरू. गनिमी कावा या शब्दाचा अर्थ कळतो. शब्दामध्ये शब्दाचा अर्थ असतो पण आजकाल शब्दाच्या अर्थाकडे बघितलंच जातं. बघा ना मराठीमध्ये सहजपणे बोलताना म्हणतात आणि अशा रीतीने आजचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रम संपन्न नाही होत. संपन्न याचा अर्थ धनवान श्रीमंत. हिंदी मधला संपन्न वेगळा आहे. तो हिंदीतला संपन्न आपण उचलला मराठी आणि मराठीत आपण कार्यक्रम पार पडला याच्याऐवजी कार्यक्रम संपन्न झाला असं आजकाल म्हणतो की नाही आणि ऐकतो की नाही. मोबाईल वर कायमचं ये नंबर व्यस्त है हे ऐकून ऐकून आपण मराठीत सुद्धा व्यस्त हा शब्द वापरायला लागलोय. नाही मी जरा कामात व्यस्त होतो. व्यस्त व्यस्त लहानपणी गणितात शिकलो ना व्यस्त प्रमाण. व्यस्त प्रमाण म्हणजे उलट विरोधी. व्यस्त याचा अर्थ तू कामात व्यस्त होतास म्हणजे काय होतात बाबा. मराठीत त्याला शब्द आहे मी कामामध्ये व्यग्र होतो. व्यस्त नसतं ते पण हे लक्षातच जात नाही. इतकंच कशाला पण आजकाल एक नवीन म्हणण्याची पद्धत आहे ना सन्माननीय व्यासपीठ म्हणजे सगळ्यांचे नाव घेत बसायला. म्हणून सन्माननीय व्यासपीठ असं म्हटलं तर आणि समोर ठेवलेल्या खुर्च्यांनो असं म्हणायला पाहिजे की नाही. त्याला ते बरोबर उलट. इथे व्यासपीठ म्हटलं तर समोरच्या खुर्च्या आहेत. काहीतरी आपण नवीन काढतो असं वाटतं.
शब्दांच्या अर्थांकडे लक्ष दिलं जात नाही, शब्द तसेच सुटतात कुठेतरी. याकरता किमान त्यांच्या अर्थांकडे लक्ष देणं. आपल्याच भाषेतला शब्द आहे ना, मग आपल्या भाषेतल्या शब्दाचा अर्थ आपल्याला माहिती नसावा तर तो कोणत्या इंग्रजाला माहिती असेल का? हा साधा विचार त्याच्या मागे. गनिमी कावा, गनीम आणि कावा हे दोन शब्द आहेत. गनीम या शब्दाचा अर्थ शत्रू, गनिमी हे त्याचा षष्ठ्यंत रूप. आता मी व्याकरणात जात नाही, जाती जे वगैरे या प्रयोगात जात नाही, पण गनिमी हे त्याचा षष्ठ्यंत रूप आहे. आणि कावा याचा अर्थ कपटयुक्त हल्ला, म्हणजे शत्रूने केलेला कपटयुक्त हल्ला म्हणजे गनिमी कावा. आपण म्हणतो शिवाजी महाराज लढले कसे? गनिमी कावा, काव्याने. या शत्रू कोण? शत्रू कोण? आपणच आपल्या लोकांना शत्रू म्हणतोय. मग गनीम हा शब्द वापरला कोणी ते लक्षात घ्या, म्हणजे आपल्याला कळेल की ही चूक होते कशी. शत्रू हा शब्द वापरतो, खाफी खान हा शब्द वापरतो, औरंगजेबाच्या पदरी असलेला. तो म्हणतो आम्ही सगळे तयारीत होतोच, तयारीने लढलो असतो, पण गनिम काव्याने लढला. हा, त्याच्या दृष्टीने गनिम आहे की नाही? मराठा सैन्य आहे, त्याच्या दृष्टीने गनिम आहे, पण आपल्या दृष्टीने असायला पाहिजे का? मग गनिमी कावा हा शब्द का वापरतो? गुरिल्ला वॉर हा स्पॅनिश शब्द आहे. हा स्पॅनिश शब्दाचा गनिमी कावा असा अर्थ आपण करून टाकला आणि आपण तोच वापरायला सुरुवात केली. सावरकरांनी एक शब्द दिला. सावरकर त्या तंत्राला भ्रुकयुद्ध म्हणतात. भ्रुक म्हणजे लांडगा, भ्रुकयुद्ध म्हणजे शब्दशः लांडगे तोड. म्हणजे आपल्या घरामध्ये तो इडियट बॉक्स असतो ना, त्याच्यामध्ये सासू सुनांच्या सिरियल सोडल्या तर इतरही अनेक चॅनल असतात जे काही चांगले कार्यक्रम वगैरे दाखवतात. त्यात एक डिस्कवरी नावाचा चॅनल आहे, ॲनिमल प्लॅनेट नावाचा चॅनल, असे काही चॅनल आहेत ज्याच्यामध्ये कधी लांडग्याला हरणाची शिकार करताना आपण पाहिले का? ज्या वेळेला हरिण पुढे पळत असतं आणि लांडग्याला शिकार करायची असते त्यावेळेला लांडगे काय करतात? दोन दोनाच्या गटामध्ये स्वतःला विभागतात आणि ते त्या हरणाचा पाठलाग करतात. दोन बाजूने, त्याच्या डाव्या उजव्या बाजूने त्याचा पाठलाग करतात. हरिण पुढे धावत असतं आणि हरणाची स्वाभाविक कृती शत्रू कुठपर्यंत आले हे बघण्याची. आणि हरिण डाव्या बाजूने मागे बघतं, तो डाव्या बाजूला त्याला दोन लांडगे दिसतात. मग डाव्या बाजूचे लांडगे बघत बघतच हरिण धावतं अंदाज घेत. आता उजव्या बाजूचे दोन लांडगे काय करतात की त्याचं लक्ष तिथे आहे हे बघून ते झेपावतात पुढे, आणि ते पुढे झेपावतात आणि ते हरणाचा लचका तोडतात. हरणाला कळत नाही की डाव्या बाजूचे तर मागेच दिसायला आपल्याला, आणि मग इथे आपला लचका कोणी तोडला म्हणून हरिण पावरतं आणि ते उजव्या बाजूला बघायला लागतं. तो उजव्या बाजूला मागे दोन लांडगे दिसतात, ते लचका तोडतात आणि परत मागे राहतात बरं का, आणि ते धावत राहतात त्याचा पाठलाग करत. आता काय होतं, याचं लक्ष पूर्णपणे विचलित होतं आणि ते उजव्या बाजूला बघत बघत पुढे धावायला लागतं. इथपर्यंत डाव्या बाजूचे जे लांडगे ते एकदम वेगाने पुढे येतात, ते डाव्या बाजूचा लचका तोडतात. आता हरिण गोंधळलं, ते आता डाव्या बाजूला बघायला लागतं, परत दोन लांडगे दिसतात, ते तसं बघत बघत धावतं, मग उजव्या बाजूचे असं करत करत हरणाला मारतात. कुमरणीची लढाई आठवा, महाराजांची कुमरणीची लढाई. महाराजांच्याकडे तेवढं सैन्य नाहीये, जे सैन्य आहे त्याच्या 6 तुकड्या केल्या. या तुकड्यांना काय सांगितलं? दोन दोनाच्या गटाने. कारण उमराणीला तळ जिथे दिला होता खानाने, तो तळ कुठे देणार? पाणथळाची जागा बघून तळ देणार. पाण्याची जागा, पाणी लागतं सगळ्यांना. कशाकरता? पाण्याला जीवन म्हटलेले, उदकता आपण म्हणतो. कशाकरता म्हटलेले? पाण्याला. पाणी सगळ्या कामाकरता लागतं. कपडे धुण्यापासून स्वयंपाक बनवणं, आणखी कशा कशा करता लागतं. सगळं सांगायला मी थोडी उभा आहे, पण पाणी सगळ्याच कामं करता लागतं. म्हणून पाणथळाची जागा त्यांनी ताब्यात घेतली. आता आपल्याकडच्या दोन्हीकडच्या तुकड्यांना सांगितलं की एकदम डाव्या बाजूने हल्ला करायचा आणि माघारी यायचं, लढत बसायचं नाही. लक्षात घ्या, शत्रू बेसावले. अशा वेळेला शत्रूमध्ये पळापळ निर्माण होईल त्यावेळेला तर तात्पुरती, पण शत्रू सावध झाला की म्हणून हल्ला करायचा आणि माघारी यायचं. की शत्रू काय होतो?
डावीकडे लक्ष द्यायला लागला की उजव्या बाजूच्या तुकड्यांनी हल्ला करायचा आणि त्यांनी सुद्धा परत मागे गेले. वेळ पडली तर पाण्यामध्ये विष कालवायचं, तशी वेळच आली तर पाण्यामध्ये विष कालवायचं. आता आपल्याकडे कोणी मानवतावादी असेल तर त्याला असं वाटेल शत्रूला असं मारायचं का? शत्रूला कशाही रीतीने संपवायचं असतं. एकदा शत्रू हा शत्रू म्हणून नक्की झाला की त्याला कोणत्याही रीतीने संपवायचा असतो. जमलंच तर घरात घुसून मारायचं असतं असं आपले पंतप्रधान म्हणतात. काय चुकीचं म्हणतात? पण शत्रू हा शत्रू आहे आम्हाला नक्की कळायला पाहिजे ना. ते जर आम्ही समजूनच घेतलं नाही तर उपयोग काय? नको तिथे मानवतावाद दाखवून उपयोग होत नसतो. आपल्या कोणी एका कापडात मारली तर आपण दुसऱ्या गाल पुढे करावं. शत्रू मारणाऱ्या गालावर मारेल याची गॅरंटी काय? समजा शत्रूने पहिलाच वार तुमच्या गळ्यावर केला तर नंतर काय पुढे करणार शत्रूला? अखंड सावधान असावे, दुश्चित कदापि नसावे, तजवीज करीत बैसावे एकांत स्थळी असं समर्थ म्हणतात. ते कशा करता म्हणतात हे लक्षात घ्यायला नको. आणि त्यामुळे वाटल्यास मराठ्यांचं सैन्य हे काव्याने लढलं असं म्हणा चालेल, कारण कावा या शब्दाचा आणखी अर्थ दिला महाराष्ट्र शब्दकोशात. कावा या शब्दाचा अर्थ आहे मराठ्यांच्या घोड्यांना दिलेलं विशेष ट्रेनिंग म्हणजे कावा. हे ट्रेनिंग कुठचं आहे? घिरट्या घालणे, घिरट्या वेगाने घालणे किंवा वेगाने धावत येणं आणि ब्रेक लागल्यासारखं थांबणं. अहो ते जनावर आहे, गाडी नाही आहे. बाईक चालवत आलाय आणि एकदम ब्रेक दाबले तर कसं जनावर थांबायला केवढं ट्रेनिंग घ्यावं लागत असेल त्याकरता. मराठ्यांच्या घोड्यांना तसं ट्रेनिंग दिलं होतं. हे ट्रेनिंग कशाकरता लागतं? कारण समजा समोरासमोर युद्धाची शक्यता निर्माण झालीच तर समोर सगळे शत्रू सैन्य उभे आणि अशा वेळेला आपल्या घोड्यांना ते ट्रेनिंग केल्यानंतर घोडे ज्या गिरट्या घालतात किंवा जोरात धावत येऊन थांबणं याच्यामध्ये घोड्यांच्या टापांमुळे जो धुरळा निर्माण होतो तो धुरळा बघून समोरच्या शत्रू सैन्याला असं वाटतं की आपल्यापेक्षा यांच्याकडे सैन्य बळ जास्त आहे आणि मानसिक दृष्ट्या ते आधीच पराभूत होतात. सायफाय वॉर हे आजकाल म्हटलं जातं ना, बरोबर तीच रीती नाही. हे तेच आहे. सायकोलॉजिकली समोरच्याला पराभूत करणं हा असाच पराभूत करण्याचा प्रकार पूर्वीच्या काळामध्ये. म्हणून म्हणतो की रामायण महाभारताच्या गोष्टी वाचायच्या असतात त्या वाचून सोडून देण्याकरता नसतात, त्या कुठेतरी प्रत्यक्षात उतरवण्याकरता असतात. महाभारतीय युद्ध आठवा आपण. महाभारतीय युद्धाच्या मध्ये ज्या वेळेला उद्या युद्ध चालू होणार, आदल्या रात्री परस्परांचे दूत एकमेकांच्या बोटामध्ये जायचे आणि बघायचे, एकमेकांशी बोलायचे सुद्धा. त्याप्रमाणे शकुनीचा मुलगा हा पांडवांच्या गटाकडे आला आणि त्यांनी सगळं पाहिलं वगैरे, सगळ्यांशी बोलला, सगळ्यांचा निरोप घेतला की उद्या आता भेटणार आहोत आपण रणांगणावर. आणि सगळ्यात शेवटी गेला भगवंतांच्याकडे आणि भगवंतांना त्याने सांगितलं. भगवंतही त्याच्याशी बोलले आणि मग निरोप वगैरे घेतला, उद्या सकाळी भेटणार आहोत म्हणून. आणि अगदी त्याला दारापर्यंत जाऊ दिला आणि मग त्याला हात मारला. म्हणाले जरा इकडे, माझा काय म्हणाले एक निरोप आहे, तेवढा निरोप जरा दुर्योधनाला दे. तो म्हणाला आता काय निरोप नाही का, आता संधी वगैरे पण करण्याची संधी गेलेली आहे. संधी म्हणजे सामोपचार, उद्या सकाळी तर भेटायचं आहे रणांगणावर. त्यामुळे इतक्या शेवटच्या क्षणी आता यांचा निरोप काय दुर्योधनाला. तर ते म्हणाले दुर्योधनाला एवढंच सांग की मी नाही म्हटलं तरी प्रतिज्ञा घेतली. कोणती माहिती आपल्याला? न धरी शस्त्र तरी गोष्टी सांगेन युक्तीच्या चार. म्हणाले मी प्रतिज्ञा घेतली की मी शस्त्र हातात धरणार नाही म्हणजे नाहीच, पण तशीच जर का काही वेळ आलीच तर धरीने जाऊन सांग. आता बघा हे यांचं सांगणं पांडवांच्या पोटात कोणाला माहितीये का? कोणालाही नाही. कौरवांकडच्या पोटामध्ये सगळ्यांना कळलं
ही बातमी पसरणारीच होती ना, कारण भगवंत स्वतः म्हणालेले, त्यामुळे ही बातमी पसरणारी, एकटा दुर्योधनापर्यंत राहणार नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी रणांगणात उतरल्यापासून, युद्ध सुरू झाल्यापासून पांडव निश्चिंतपणे लढतायत. पण यांचे जे अतिरथी, महारथी, अगदी अर्धरथी सुद्धा जे जे कुणी आहेत कौरवांकडचे, त्या सगळ्यांची एक नजर यांच्याकडे. घेतलं काय शस्त्र हातात, घेतलं काय शस्त्र हातात. सायकोलॉजिकली दबाव कसा टाकायचा असतो, मानसशास्त्रीय दबाव. आणि तिसऱ्या दिवशी हातात चाक घेऊन धावून गेलेत ना भीष्मांवर, युद्धाच्या तिसऱ्या दिवशी आणि युद्धाच्या 9व्या दिवशी भीष्मांवर चाल करून गेले. आणि मग अर्जुन पाठवून गेला. मग त्यांनी कमरेला बेळका घातला, नको नको तुम्ही शस्त्र हातात धरू नका, तुम्ही प्रतिज्ञा घेतली, चला परत, असं म्हणून त्यांना ओढून परत नेले रथावरती. दबाव टाकण्यामध्ये यशस्वी झालेत की नाही? हा दबाव महत्वाचा असतो युद्ध तंत्रामध्ये. हा दबाव टाकणं हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा. आता कालपासून सगळे दबाव टाकतायत की नाही, सगळे न्यूज चॅनल. कोण किती मागेल, आतापासून यांचंच चालू झालं. पण मागणारे किती मागतात आपल्याला माहितीच नाहीये, पण यांचंच चालू झालं कोण किती मागेल ते. अरे मागणारा आणि देणारा बहुत घेतील ना अफसर, आपल्याला कळणार आहे की नाही? तितक्याच दिवसाने आपल्याला कळणार आहे काय झालं आणि काय. पण हे उगाच स्वतःच बीपी वाढवतात, ऐकणाऱ्यांचं बीपी वाढते. यांना एवढं चिडं सुने एवढं मागताय, नका काळजी करू, तिथे बसणारे बसले ते काय ते बघतील. दोघांच्या मधला प्रश्न आहे, आपण कशाला बदल्यामध्ये आपलं टेन्शन वाढवायचं. पण हे समजणारे समजूनच घेत नाही. ही जेव्हा अवस्था असते ना तेव्हा कठीण असते. म्हणून सायकोलॉजिकली मानसशास्त्रीय दबाव हा कसा वाढवायचा असतो आणि तो समोरचा वाढवणार हे गृहीत धरून आपलं तंत्र. बरं महाराज लढले ते एक गोष्ट लक्षात घ्या की गरिबी काढणे असं जेव्हा एकाने मला उत्तर दिलं तर तेव्हा मी त्याला एक विचारलं की महाराज प्रत्येक लढाई एकाच प्रकाराने लढले का? बघा विचार करा, आपण महाराजांच्या जर लढाया आपण वाचल्या असतील किंवा ऐकल्या असतील कोणाच्या तर महाराज एकाच प्रकारचं तंत्र हे यशस्वी झालं म्हणून तसंच त्यांनी परत वापरलंय दुसऱ्यांदा. तेच तंत्र तिसऱ्यांदा वापरलंय का? असं काहीही त्यांनी केलेलं नाहीये. प्रत्येक युद्धागणित परिस्थितीचा अभ्यास करून त्याच्यानंतर आपलं तंत्र कुठचं वापरायचं हे त्यांनी निश्चित केलं.